नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय। तर मित्रांनो, या व्हिडिओ मला थोडं उशीर झालो, पण हा व्हिडिओ एक खास गोष्टीवर आहे। गणेशोत्सव म्हटलं की कोकणातील प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने सजावटी करतात। तर आम्ही गेलेलो भजनासाठी वेतुऱ्यात आणि त्याच ठिकाणची तुमका एक आगळीवेगळी सजावट दाखवते। चला तर आधी आपण सजावट बघूया। आणि मित्रांनो, तुम्ही जे आता सजावट बघितलास ती सजावट कैलासवासी भाऊ तळवणेकर यांच्या घरी केलेली आहे। आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी विराजमान झालेली श्री गणेशाची मूर्ती, या मूर्तीचा मूर्तिकाम करणारे मूर्तिकार प्रमोद मेस्त्री आणि त्यांचा मुलगा प्रशांत मेस्त्री यांनी केलेला। तर ही तुमका मूर्ती कशी वाटली, त्याचबरोबर सजावट कशी वाटली ही तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा। आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर कमेंट नक्की करा। चला तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटाया। गणपती बाप्पा मोरया।